स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईसच्या हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स, सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 93 04, 72 18 68 28 21, 87 88 54 31 41. जिल्हा आणि राज्य स्तरावरील शासन आणि विविध संस्थांचे पुरस्कार प्राप्त करणाऱ्या तालुक्यातील पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यंदा सजीव देखाव्यांच्या माध्यमातून मोबाईलचा अतिवापर कमी करण्याचा संदेश दिलाय. मोबाईलवर जंगली रमी खेळ, पबजी खेळ, चिकन रोड खेळ, लुडो खेळ, नुसता खेळत राहा. पिक्चर बघ, गाणी बघ, वेब सिरीज बघ, मजा कर. तुमची पिढी नशीबवान आहे ज्यांना मोबाईलवर गेमिंग ऍप, चॅटिंग ऍप, इंस्टा, फेसबुक, ट्विटर, एक्स अशा सोशल मीडियाची साथ आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव आणि टाकाऊ वस्तूंपासून शक्य तितक्या नैसर्गिक वस्तूंचा वापर करून सजावट करणाऱ्या या मंडळानं यंदा गणेश भक्तांसाठी सर्वार्थानं वेगळा पण ज्वलंत विषय हाताळलाय. बदलत्या समाजमनात लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत सर्वांच्या जीवनाचा मोबाईल हा जीवनातील अविभाज्य भाग बनलाय. सोशल मीडिया रील आणि मोबाईल गेम्समध्ये लोकांचा वेळ वाया जातोय, आरोग्य खराब होतंय आणि यापासून लहान मुलंही वाचलेली नाहीयेत. मोबाईलचे अतिवापराचा मानवी आरोग्यासह समाज जीवनावर विपरीत परिणाम झाला. त्यासाठी पालघरवाडीचे बालगोपाळ गणेश भक्तांचे स्वागत प्रवेशद्वाराशी संवाद आणि संदेशाच्या माध्यमातून करत पुढे गणरायांचे दर्शन घेतलेल्या लहान मुलांचे पूर्वीच्या खेळांशी प्रात्यक्षिकं दाखवली जातात. यात पालघरवाडीचे बालकलाकार लगोरी, अबादुबी, गोट्या, विटूदांडू, आईचं पत्र हरवलं, पकडापकडी, आंध्री कोशिंबीर असे एकाहून अधिक खेळ करून पूर्वीच्या खेळांची माहिती देखील देत आहेत. उत्सवाच्या आयोजनासाठी मंडळाचे अध्यक्ष अशोक बैकर, सेक्रेटरी अनंत घाणेकर यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि वाडीतील ग्रामस्थ मेहनत घेत आहेत. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना 1972ला झाली आणि त्याचं रजिस्ट्रेशन 2006मध्ये झालं. 1997 पासून आम्ही सजावट स्पर्धा आयोजित करतो आणि त्या सजावट स्पर्धेमध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये संगीत बक्षीस मिळवलेलं आहे. प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला आम्ही डेकोरेशन करतो किंवा जे सजावट करतो किंवा आम्ही जे देखावे दाखवतो त्या देखाव्यातून समाज प्रबोधन होईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष असतो. कारण समाज प्रबोधनातून केवळ दर्शन मनोरंजन नव्हे तर त्याच्याबरोबर समाज प्रबोधन असणं हे फार गरजेचं आहे. चालू वर्षी आम्ही मोबाईलचा अतिवापर झाल्याने त्याचे काय दुष्परिणाम होतात हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे केवळ हे दुष्परिणाम मुलांवरच नव्हे, पालकांनी सुद्धा याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मुलांना जर अतिवापर झाला तर मन, मेंदू अगदी शरीर याच्यावर सर्व परिणाम होतो आणि मुलं दुबळी होत जातो. त्याचबरोबर शिक्षण आणि पारंपरिक खेळ मुलं विसरत चालले. आमच्या वेळेला त्यावेळेला पारंपरिक खेळ काशे होते आणि त्यामुळे मुलांमध्ये चपळता येत होती, त्यांचं शरीर सुदृढ राहत होतं आणि आरोग्य चांगलं राहत होतं. आणि ते आज आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते मोबाईलच्या अतिवापराचा दुष्परिणाम, त्याचप्रमाणे या पारंपरिक खेळसुद्धा दाखवले आणि या पारंपरिक खेळामध्ये कोणकोणती खेळ होती
मग ते लगोरे असतील, आबाधुबी असे किंवा इतर काही असे खेळ असतील, विटी दांडू, हे सगळे खेळ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून मनोरंजनातून समाज प्रबोधन असा आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे तर नैसर्गिक साधनांचा वापर करून जास्तीत जास्त चांगलं कसं दिसेल याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या साधनसामुग्रीतून पर्यावरणाचं रक्षण कसं होईल याकडे आम्ही लक्ष देऊ इच्छितो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.